नमस्कार, नवी मुंबई आवाज मध्ये आपलं स्वागत आहे। जेथे नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांची रणधुमाळी आपण नवी मुंबई आवाजच्या माध्यमातून पाहतच आहात। जेथे प्रत्येक प्रभागागणिक राजकीय पक्षांच्या माध्यमातून दिले गेलेले जे उमेदवार आहेत यांच्याशी चर्चा करण्यासाठी आपण नेहमीच भेटत असतो। आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 55 येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार मुनावर पटेल यांच्याशी चर्चा करण्यासाठी। जाणून घेऊयात की येत्या निवडणुकांची तयारी त्यांनी कशी केली आहे। सर्वप्रथम नमस्कार सर, काय सांगाल, कशा प्रकारे आता आपण निवडणुकांना सामोरे जाणार आहोत? नमस्कार, मी या निवडणुकीमध्ये नाईक साहेबांचा आदर्श घेऊन जाणार आहे। नाईक साहेबांनी जे नवी मुंबई जे बनवण्यासाठी काम केलेलं आहे, नवी मुंबईचे शांघायच्या रूपांतर करण्यासाठी जे काम केलेलं आहे, त्यासाठी मी हा माझा प्रभाग या नवी मुंबई गाव जे आहे, गाव वस्ती आहे, ते गाव वस्ती मी सेक्टर वाईजमध्ये जसे डेव्हलपमेंट झालेलं आहे त्याप्रमाणे हा गाव वस्तीमध्ये डेव्हलपमेंट करण्याची माझी इच्छा आहे। आणि नाईक साहेबांनी मला उमेदवारी दिलेली आहे, मी उमेदवारीची संधीचं सोने करून ये गावातील जे काय समस्या असतील ते समस्यांना समोर जाईन। आणि समोर जातावेळी मी सर्वांचे आदर्श माननीय श्री गणेशजी नाईक साहेब, संजीवजी नाईक साहेब, आमदार संदीप नाईक साहेब, सागर नाईक साहेब यांचे जे आदर्श आहेत नवी मुंबई बनवण्यासाठी, ते आदर्श घेऊन मी माझ्या प्रभागाचा विकास करेन। काय सांगाल, तसं बघायला गेलं तर कुठेतरी प्रभागामध्ये असणाऱ्या महत्त्वपूर्ण ज्या समस्या आहेत, कोणत्या प्रमुख समस्यांना, मागण्यांना घेऊन आपण या निवडणुकीत उतरलेला आहात? मागण्या तर भरपूर आहेत माझे, आणि सागर नाईक साहेब या प्रभागातून महापौर असताना त्यांनी संपूर्ण प्रभागाचा कायापलट केला आहे। पण उरलेले काही गावातील लोकांची जी मागणी आहे, जसं की व्यायामशाला, काही लोकांना मार्केट, समाज मंदिर व खेळण्यासाठी ग्राउंड, या अशी काही मागणी आहेत माझ्या गावातील लोकांचे, ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन। सांगाल, निवडून आल्यानंतर सर्वात प्रथम या प्रभागासाठी कोणतं काम करण्याची आपण इच्छा आहे आपली, किंवा कोणतं काम आपण करणार आहात? सर्वप्रथम मी या प्रभागासाठी माझ्या गावातील ज्या भगिनी आहेत त्यांना इथून दूरवर जायला लागतो, मच्छी मार्केटसाठी जायला लागतो। माझी इच्छा आहे त्यांना दूरवर न जाता गावामध्येच कुठे त्यांना मच्छी मार्केट तयार करून देणे। तसेच माझ्या गावातील जी मुलं आहेत त्यांना नाईक साहेबांकडून एक ग्राउंड उपलब्ध झालेला आहे, त्या ग्राउंडचा पाठपुरावा करून महापालिकेकडून त्याचं हस्तांतरण करून घेणे प्रभागासाठी, जेणेकरून मुलांना तिकडे खेळण्यासाठी जागा भेटेल। धन्यवाद सर। तसं पाहायला गेलं तर कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 55ची धुरा अतिशय योग्य पद्धतीने पार पाडत असताना विविध समस्यांचा आढावा घेऊन नागरिकांच्याच कामांना प्राथमिकता देण्याचा विश्वास आता मुनावर पटेल यांनी व्यक्त केला आहे। कॅमेरामन प्रणित कापसेसह स्वप्नाली देसाई, नवी मुंबई आवाज़।